ची इच्छा आहे का? आपण सुरुवात नामापराधांपासूनच करूया आणि मग आपण आजच्या नवीन श्लोकाचं अध्ययन करूया. हम्म. वाचू का माताजी? हो, चालेल प्रभूजी, वाचा ना. ज्या भक्तांनी परमेश्वराच्या पवित्र नामाचा प्रचार करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले आहे त्यांची निंदा करणे. ए- नामापराध एक. नामापराध दोन. भगवान शिव किंवा भगवान ब्रह्म सारख्या देवतांची नावे भगवान विष्णूंच्या नावाच्या समतुल्य किंवा स्वतंत्र समजणे. तीन. आध्यात्मिक गुरूंची आज्ञा आदेशांचे उल्लंघन करणे. चार. वैदिक शास्त्रांचे वैदिक आवृत्तीनुसार वैदिक शास्त्रे किंवा धर्मग्रंथाची निंदा करणे. पाच. हरे कृष्ण महामंत्र जप करण्याच्या महिमेला काल्पनिक समजणे. सहा. परमेश्वराच्या पवित्र नामाचे काही अर्थ लावणे. सात. पवित्र भगवान नामाच्या बळावर पाप करणे. आठ. हरे कृष्णाचा जप वेदांमध्ये दिल्या जाणाऱ्या शुभ कर्मकांडापैकी एक मानणे जे फलदायी क्रिया कर्मकांड म्हणून दिले जाते. नऊ. अविश्वासू व्यक्तीला पवित्र नामांच्या महिमेविषयी सूचना देणे. दहा. या विषयावर इतक्या सूचना समजून घेतल्यानंतरही पवित्र नामाच्या जपावर पूर्ण विश्वास न ठेवणे आणि भौतिक आसक्ती राखणे, जप करताना दुर्लक्ष करणे हा देखील गुन्हा आहे. वैष्णव असल्याचा दावा करणाऱ्या प्रत्येक भक्ताने इच्छित यश लवकर मिळवण्यासाठी या गुन्ह्यांपासून सावध राहिले पाहिजे. हरे कृष्णा. हरे कृष्ण प्रभूजी, आजचा धन्यवाद. आजचा दिवस एकदम पवित्र आहे. इंदिरा एकादशी आहे आज. आणि आजच्या दिवशी 17 सप्टेंबर 1960 रोजी प्रभुपादांनी अमेरिकेमध्ये प्रस्थान केलं होतं. आणि हो. हरिनामाचा वर्ल्ड होलीनाम डे बी याच दिवशी चालू होत आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जप करा. वर्ल्ड होलीनाम डे मध्ये एक्स्ट्रा जप जास्त सर्वांनी करा. हरे कृष्णा. हरे कृष्ण, धन्यवाद प्रभूजी. तर आपण काल नाही, म्हणजे सोमवारच्या क्लासमध्ये आपण पाहिलं होतं, 7व्या श्लोकाचं अध्ययन केलेलं. मग आपण उपदेशामृताच्या 1 ते 7 हा एक भाग येतो श्लोकांचा, आणि मग 8वा एक श्लोकाचा भाग, आणि मग 9 आणि 9 ते 11 असे 3 भाग या ग्रंथामध्ये आपण पाहतो. मग पहिल्या भागात आपण वैदिक साधना भक्तीचं महत्त्व पाहतो. मग त्याच्यानंतर पहिल्या भागात म्हणजेच, एकच मिनिट द्या हा. 1 ते 7 श्लोकांमध्ये, आणि मग 8वा श्लोक ज्याचा अध्ययन आपण आज करणार आहोत त्याच्यामध्ये आपण रागानुगा साधना भक्तीचं महत्त्व आपण पाहणार आहोत. मग 9 ते 11 या श्लोकांमध्ये सर्वोच्च स्तराची भक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्तीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मग आपण 7व्या श्लोकाचं अध्ययन जेव्हा केलेलं तेव्हा त्याच्यात आपण माहिती घेतली होती की भगवंतांचं पवित्र नाम, रूप, यश, लीला यांचं जे कीर्तन आहे, किंवा यांच्याविषयी मनुष्य जेव्हा ऐकतो, त्याच्या मुखातून जेव्हा भगवंतांचं नामस्मरण होतं, तेव्हा तो भगवंतांच्या अ, त्या माधुर्याची गोडी तो चाखतो. आणि त्याला जेव्हा या भक्तीची सवय होते आणि तो या भगवत नामामध्ये पूर्णपणे स्वतःला अर्पण करून भगवंतांची भक्ती करत असतो, तेव्हा या अ, भगवंतांचं नामस्मरण असू दे किंवा त्यांच्या यशरूप लीलांचं वर्णन असू दे, त्याच्याने त्याच्या जिभेवर खडीसाखर ठेवल्यासारखी, अमृतासारखी गोडी त्याच्या जिभेवर निर्माण होते. परंतु या उलट जो मनुष्य अज्ञानी असतो, तो मात्र ज्याप्रमाणे आजारी व्यक्तीचं तोंड नेहमी कडूच असतं, त्याच्याप्रमाणे त्याला त्या जिभेला या पवित्र भगवन नामाचं महत्त्व समजतच नाही. अजून सुद्धा आपण एक उदाहरण घेतलेलं होतं श्रीला प्रभुपादांनी दिलेलं, की कावीळ झालेल्या मनुष्याचे डोळे ज्याप्रमाणे पिवळे होतात, मग त्याचप्रमाणे हा अज्ञानी मनुष्य सुद्धा तो ज्या गोष्टी करतोय त्याच उत्तम आहेत, आणि भगवन नामामध्ये काहीच ठेवलेलं नाही असा त्याचा उद्देश असतो. मग त्याच्यासाठी आपण भगवद्गीतेमधल्या एका श्लोकाचा सुद्धा संदर्भ घेतलेला होता. अ, नमाम दुष्कृतिनो मूढः प्रपद्यन्ते नराधमः माया मायया अपहता ज्ञाना आसुरम भावमाश्रिता.
म्हणजे दुष्ट आणि आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते आणि जे नराधम आहेत त्यांचे ज्ञान या मायेमुळे पूर्णपणे नष्ट झालेलं आहे आणि ते त्याप्रमाणे नास्तिक प्रवृत्ती धारण करतात आणि कधीच भगवंतांना शरण येत नाहीत. मग त्याच्यानंतर हा जो अज्ञानरूपी रोग मनुष्याला या भौतिक भवबंधनामध्ये मायेच्या प्रभावामुळे झालेला असतो, त्याच्यामधून त्याला बाहेर येण्यासाठी एकमात्र त्याचं औषध असतं म्हणजे पवित्र भगवत नामाचा जप. आणि परंतु जो अज्ञानी मनुष्य असतो, जो नराधम जे असतात, ते मात्र मायेच्या या प्रभावामुळे भगवंतांच्या पवित्र नामाची गोडी ते अजिबात चाखू शकत नाहीत. मग हेच आपण आपल्या या 7व्या श्लोकामध्ये पाहिलं होतं. मग त्याच्यानंतर आपण भगवत नामाचे नामस्मरणाचे 3 स्तर पाहिले होते. मग त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं पहिल्या स्टेजमध्ये नामापराध स्टेज आणि मग त्याच्यानंतर नाम आभास आणि मग शुद्ध नाम शुद्ध अवस्था. मग नामापराध 10 नामापराध आपण पाहिले की आपण मनुष्याने कोणते 10 नामापराध त्यांनी टाळले पाहिजे याच्याविषयी आपण चर्चा केली. मग त्याच्यानंतर नामाभास म्हणजे जेव्हा मनुष्य या अपराधांचं रोज स्मरण करून त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतो आणि भक्तीच्या एका स्तरावरती स्थित होऊन भगवंतांचं नामस्मरण करतो, या नामाप्रधांना टाळून जेव्हा तो नामस्मरण करतो तेव्हा त्याला नामाभास अवस्था असं म्हणतात. मग त्याच्यानंतर तिसरी अवस्था येते शुद्ध नामावस्था. मग ज्याची चर्चा आपण 6व्या श्लोकामध्ये केली होती. मग जो भगवंतांच्या या भक्तीमध्ये शुद्ध स्तरावर स्थित होतो. मग जसं आपण पाहिलं गुणातीत होऊन शुद्ध सत्वगुणामध्ये तो स्थित होतो. त्या लेवलची जेव्हा तो भक्ती करतो ज्याच्यामध्ये त्याच्या हातून कधी चुका होत नाहीत कारण तो भक्तीच्या त्या स्तरावरती उन्नत असतो, अशा भक्तांची उदाहरणं सुद्धा आपण पाहिली होती. मग या भौतिक जगतामध्ये या दुःखांमधून कशा प्रकारे आपल्याला बाहेर पडता येईल किंवा पवित्र नामाचा आनंद नामस्मरणाचा आनंद घेत असताना या सर्वोच्च स्तरावरती स्थित होण्यासाठी म्हणजे शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित झालेला व्यक्ती ज्या प्रकारे परम आनंदाची अनुभूती करतो, मग त्या स्तरापर्यंत कशा प्रकारे पोहोचायचं, मनामध्ये आणि हृदयामध्ये असलेला हा अज्ञानरूपी अंधकार कसा दूर करायचा. मग आपण याची चर्चा केली होती की ज्याप्रमाणे प्रत्येक सर्वसामान्य मनुष्य हा एक रोगी म्हणूनच या भौतिक जगतामध्ये येतो, प्रत्येकाला माया नावाचा एक रोग हा जडलेला असतो. तो मायेच्या भवबंधनामध्ये असतो, त्रिगुणांमध्ये स्थित असतो. मग या त्रिगुणाच्या बाहेर येऊन गुणातीत होऊन शुद्ध सत्वगुणापर्यंत कशी उन्नती करायची आणि मायेमध्ये असताना या जिभेवरती जो अज्ञानरूपी अंधकार किंवा आपण जो कडवटपणा मायेचा भरलेला आहे तो पवित्र नामाने कसा दूर करायचा आणि कशा प्रकारे या दुःखरूपी महासागरामध्ये हा दुःखरूपी महासागर तरून जाण्यासाठी फक्त आणि फक्त भगवंतांचं पवित्र नामाचा जप करणं हे कसं महत्वाचं आहे, या सर्वांची चर्चा आपण आपल्या 7व्या श्लोकामध्ये केली होती. तर एकच मिनिट कुठे गेला, हा 8वा आणि 9वा श्लोक आज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू कारण ते दोन्ही पण खूप छोटेसे श्लोक आहेत. तर आपण आज 8वा आणि 9वा श्लोक कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. एक मिनिट मला ओपन करू दे बुक. तर सुरुवात करूया आपल्या 8व्या श्लोकाच्या अध्ययनाला. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. सॉरी.
श्लोक 8. तत्नामरूप चरितादिसुकीर्तनानु अनुस्मृत्यो रसना मनसि नियोज तिष्ठान व्रजेत तदानुरागी जनानुगामी कालं नयेत् अखिलम् इति उपदेशसारम्. भाषांतर. सर्व उपदेशांचे सार हे हरे आहे की. कृष्ण माताजी, मी वाचू. हो, चालेल प्रभूजी. भाषांतर. सर्व उपदेशांचे सार हे आहे की मनुष्याने आपला सर्व वेळ, दिवसाचे 24ही तास, भगवंतांचे दिव्य नाम, दिव्य रूप, गुण आणि नित्यलीला यांचे सुंदर रीतीने कीर्तन व स्मरण करण्यासाठी उपयोगात आणावा आणि असे करताना आपल्या जिभेला आणि मनाला क्रमाक्रमाने कार्यरत ठेवावे. अशा प्रकारे त्याने व्रज किंवा गोलोक वृंदावनात निवास करावा आणि भक्तांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृष्णांची सेवा करावी. त्याने भगवंतांच्या प्रिय भक्तांच्या चरणचिन्हांचे अनुगमन करावे, कारण ते भगवंतांच्या भक्तिमय सेवेत सर्वतोभावी रममाण झालेले असतात. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. मन मन आप मन आपले शत्रू किंवा मित्र असू शकत असल्यामुळे आपण मनाला प्रशिक्षित करून त्याला मित्र केले पाहिजे. मनाला सतत कृष्णसेवेत ठेवण्याकरिता प्रशिक्षण देणे या उद्दिष्टाच्या पूर्तीसाठी कृष्ण भावनामृत आंदोलनाची स्थापना करण्यात आली आहे. मनामध्ये केवळ याच जीवनाचे नव्हे तर अनेक पूर्वजन्मांचेही हजारो संस्कार साठून राहिलेले असतात. हे संस्कार कधी कधी एकमेकांच्या संपर्कात येतात आणि त्यामुळे परस्पर विरोधी चित्रे निर्माण होतात. म्हणून बद्ध जीवनाकरता मनाचे व्यवहार घातक ठरू शकतात. मनोविज्ञानाच्या विद्यार्थ्यांना मनाची विविध परिवर्तने माहीत आहेत. भगवद्गीतेत 8.6 मध्ये म्हटले आहे की यम यम वापी यम यम वापी स्मरं भावं त्यज्यतेऽन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावित. हे कौंतेय, मनुष्य आपल्या देहाचा त्याग करीत असताना ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. मृत्यूसमयी जीवात्म्यांची बुद्धी आणि मन पुढच्या जन्माकरता विशिष्ट शरीराच्या सूक्ष्म रूपाची निर्मिती करते. जर मनाने अचानक एखाद्या प्रतिकूल गोष्टीचा विचार केला तर जीवात्म्याला त्या विचारानुसार पुढील जन्म घ्यावा लागतो. या उलट जर एखाद्याने मृत्यूसमयी श्रीकृष्णाचे चिंतन केले तर तो गोलोक वृंदावन नामक वैकुंठात जाऊन निवास करू शकतो. ही देहांतराची प्रक्रिया अतिशय सूक्ष्म आहे. म्हणून श्रील रूप गोस्वामी भक्तांना असा आदेश देतात की त्यांनी आपल्या मनाला अशा प्रकारे प्रशिक्षित करावे जेणेकरून ते श्रीकृष्णाव्यतिरिक्त इतर कोणाचेही स्मरण करणार नाहीत. त्याचप्रकारे जिभेला केवळ कृष्णकथा बोलण्याकरता व कृष्णप्रसाद चाखण्याकरता प्रशिक्षित केले पाहिजे. श्री रूप गोस्वामी आणखीन एक एक उपदेश देतात व तो म्हणजे तिष्ठन व्रजे. आपण वृंदावन किंवा व्रजभूमीतील कोणत्याही भागात निवास केला पाहिजे. व्रजभूमी किंवा वृंदावनाचे क्षेत्रफळ 84 कोस आहे असे मानले जाते. 1 कोस म्हणजे 2 चौरस मैल. जेव्हा आपण वृंदावनात निवास करतो तेव्हा आपण तिथल्या एका प्रगत भक्ताचा आश्रय घेतला पाहिजे. अशा प्रकारे आपण सतत श्रीकृष्ण आणि त्यांच्या लीला यांचे स्मरण केले पाहिजे. त्याचे अधिक स्पष्टीकरण श्री रूप गोस्वामी भक्ती रसामृत मध्ये केलेले आहे. कृष्ण स्मरण जनचास्य पुढे घेतो. यस. कृष्णं स्मरणजनं चास्यं श्रेष्ठं निजं समीहितम्
तत्तत्कथा कथारतश्च सौ कोर्याद्वासं व्रजे सदा. भक्ताने नेहमी व्रज या दिव्य धामात निवास करावा आणि कृष्णम स्मरण जनम जास्य श्रेष्ठम म्हणजे श्रीकृष्ण आणि त्यांचे प्रियजन यांचे सदैव स्मरण करावे. अशा प्रियजनांच्या चरणचिन्हांचे अनुगमन करून व त्यांच्या नित्य मार्गदर्शनाखाली राहून मनुष्यांमध्ये पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या सेवेची उत्कट इच्छा उत्पन्न होते. पुन्हा रूप गोस्वामी भक्ती रसामृत सिंधू 1.2.295 मध्ये ग्रंथामध्ये म्हणतात, सेवा साधक रूपेण सिद्ध रूपेण चात्री तद्भावलिप्सुना कार्या व्रजलोकानुसारतः. अलौकिक व्रज किंवा धामात एखाद्याने भगवान श्रीकृष्णाची सेवा भगवंतांच्या पार्षदाच्या भावनेप्रमाणे आपली भावना ठेवून केली पाहिजे व त्याने स्वतःला श्रीकृष्णाच्या एका विशिष्ट पार्षदाच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली ठेवून त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालले पाहिजे. हा विधी साधनावस्था बद्धावस्थेत केलेली भक्ती व साध्य भगवत साक्षात्कार अवस्था जेव्हा मनुष्य सिद्ध पुरुष म्हणून ओळखला जातो, या दोन्ही अवस्थांमध्ये आचरणात आणला जातो. या श्लोकावर श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी पुढील प्रमाणे भाष्य केले आहे. ज्यांच्या ठाई अद्यापि कृष्ण भावनाची रुची उत्पन्न झालेली नाही, अशा मनुष्याने सर्व भौतिक कामनांचा त्याग करावा व हरिनामाचा जप करणे, श्रीकृष्णाचे नाम रूप गुण लीला इत्यादींचे स्मरण करणे, या प्रकारच्या भक्तिवर्धक सिद्धांताचे पालन करून मनाला प्रशिक्षित करावे. अशा भक्तिवर्धक सिद्धांताचे पालन करून मनाला प्रशिक्षित करावे. अशा प्रकारे कृष्ण भक्तीविषयक गोडी उत्पन्न झाली म्हणजे मग त्याने वृंदावनात निवास करण्याचा प्रयत्न करावा आणि एका कुशल कृष्ण भक्ताच्या मार्गदर्शन व आश्रयाखाली कृष्णनाम, कृष्णयश, कृष्णलीला आणि श्रीकृष्णाच्या गुणांचे सतत स्मरण करीत आपला काळ व्यतीत करावा. भक्तिमय सेवेचे संवर्धन करणाऱ्या सर्व उपदेशांचे हेच सार तत्व आहे. नवदीक्षितांच्या स्तरावर असताना आपण सतत कृष्णकथा श्रवण करावी. याला श्रवण दशा असे म्हणतात. सतत श्रीकृष्णांच्या दिव्य पवित्र नामाचे श्रवण करून व त्यांचा लीला रूप गुण इत्यादींचे श्रवण करून आपण वर्ण दशा किंवा स्वीकृतीचा स्तर प्राप्त करू शकतो. ही अवस्था प्राप्त झाल्यावर आपण कृष्णकथेचे श्रवण करण्याबाबत अतिशय आसक्त होतो. भावविभोर होऊन नामकीर्तन करण्यात समर्थ झालेल्या भक्ताला पुढे स्मरणावस्था प्राप्त होते. कृष्ण स्मरणाची 5 क्रमिक अंगे आहेत व ती म्हणजे स्मृती, धारणा, ध्यान, अनुस्मृती व समाधी. प्रारंभी कृष्ण स्मरण मधून मधून खंडित होऊ शकेल, परंतु नंतर ते एक मिनिट इथे प्रभूजी. एक मिनिट परंतु नंतर ते कृष्ण स्मरण अखंडित चालू राहते. जेव्हा हे स्मरण अखंडित राहते तेव्हा ते केंद्रित होते व त्याला ध्यान म्हणतात. जेव्हा ध्यान विस्तृत किंवा सतत होते तेव्हा त्याला अनुस्मृती असे म्हणतात. अखंड आणि अविच्छिन्न अनुस्मृतीमुळे मनुष्य समाधी अवस्थेत प्रवेश करतो. स्मरण दशा किंवा समाधीचा पूर्ण विकास झाल्यावर जीवात्म्याला आपल्या मूळ स्वरूप स्थितीचे ज्ञान होते. त्या काळी त्या मनुष्याला श्रीकृष्णाशी असलेला आपला संबंध पूर्णपणे व स्पष्टपणे ज्ञात होतो. या अवस्थेला संपत्ती दशा किंवा जीवनाचे परिपूर्णत्व असे म्हणतात.
चैतन्य चरितामृत या ग्रंथात या ग्रंथात नवदीक्षित भक्तांना असा सल्ला देण्यात आला आहे की त्यांनी सर्व स्वार्थी कामनांचा त्याग करावा व शास्त्राच्या मार्गदर्शनाप्रमाणे भगवंतांची साधना भक्ती करावी. अशा प्रकारे एक नवदीक्षित भक्त श्रीकृष्णाचे नाम, यश, रूप, गुण इत्यादींवर क्रमाक्रमाने आसक्त होऊ शकतो. जेव्हा एखाद्यामध्ये अशा आसक्तीचा विकास होतो तेव्हा तो विधी निषेधाचे पालन न करताही श्रीकृष्णाच्या चरणकमलांची श्रीकृष्णाच्या कमळाची सेवा करू शकतो. या अवस्थेला राग भक्ती असे म्हणतात. या अवस्थेत तो वृंदावनातील एका पार्षदाच्या पदचिन्हाचे अनुगमन करू शकतो. याला रागानुग भक्ती म्हणतात. शांत रसामध्ये रागानुग भक्ती करताना भक्ताला श्रीकृष्णाची गाय किंवा श्रीकृष्णाची छडी अथवा त्याच्या हातातील मुरली व्हावीसे वाटते किंवा त्याला त्याच्या गळ्यातील फूल व्हावेसे वाटते. दास्य रसामध्ये भक्त चित्रक, पत्रक किंवा रक्तक या दासांच्या पादचिन्हांचे अनुगमन करतो. सख्य रसामध्ये सख्य रसामध्ये भक्त बलदेव, श्रीदामा किंवा सुदामा यासारख्या मित्राप्रमाणे होतो. वात्सल्य रसात एखाद्याला नंद किंवा यशोदा मातेप्रमाणे होता येते व माधुर्य रसामध्ये एखाद्याला श्रीमती राधाराणी किंवा ललितासारख्या तिच्या सखीस अथवा रूप आणि रथी सारख्या मंजरीप्रमाणे होता येते. हेच भक्तिविषयक समस्त उपदेशाचे सार आहे. हरे कृष्ण. तर आपण अशा प्रकारे आपल्या 8व्या श्लोकाचं वाचन पूर्ण केलेलं आहे. तर आपण थोडीशी चर्चा करूया. मग आता नाम रूप यश लीलांचं महत्व आपण पाहिलं आणि मग पुढे त्याच्यानंतर आपण 7व्या श्लोकामध्ये जीवेर स्वरूप हाय कृष्णेर नित्यदास. मग जीवाचं खरं स्वरूप काय आहे, तर भगवंतांचा नित्यदास होणं हेच त्याचं मुख्य स्वरूप आहे. परंतु जसं त्याला मिळालेल्या सूक्ष्म स्वातंत्र्यामुळे जेव्हा तो या भौतिक जगतामध्ये जन्म घेण्याची इच्छा व्यक्त करतो आणि या भौतिक जगतामध्ये येतो आणि या मायारूपी अ, रोग त्याला जडतो आणि तेव्हा तो आपलं मूळ स्वरूप काय आहे, आपलं कार्य काय आहे, आपण भगवंतांच्या चरणकमळांची सेवा करायला हवी, या दुःखाच्या महासागरातून कसं बाहेर पडायला हवं, हीच गोष्ट विसरून जातो. आणि मग अशा अज्ञानी लोकांबद्दल आपण पाहिलं. मग समजा या अज्ञानामधून बाहेर यायचं असेल, मनावरती ताबा मिळवायचा असेल, मग कसं यायचं, तर मनावरती ताबा मिळवायचा. मग आपण भगवद्गीतेच्या 2-3 अध्यायामध्ये भगवंतांनी स्वतः मार्गदर्शन केलं आणि त्यांनी ही गोष्ट सांगितली आहे, खरं आहे चंचल हा मना हा कृष्ण. मन हे खरंच चंचल आहे असं अर्जुन जेव्हा म्हणतो, मग भगवंत सांगतात की खरंच मन चंचल आहे ते. ज्याप्रमाणे माकड एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारतो, त्याचप्रमाणे मन सुद्धा नेहमी भटकत असतं. ते अतिशय चंचल असं आहे. मग परंतु चंचल अशा मनाला सुद्धा आपण लाईनवरती आणू शकतो, त्याला भगवंतांच्या साधनेमध्ये आपण लावू शकतो. मग कसं, तर आधी या मनाला गुरूंच्या चरणकमळांवरती स्थित केलं पाहिजे आणि मग स्वरूपसिद्ध गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा मनाला अ, वेदांमध्ये आणि शास्त्रांमध्ये दिलेल्या नियमांचं त्यांनी पालन केलं पाहिजे, भगवंतांची आराधना केली पाहिजे आणि मग गुरूंना भगवंतांविषयीचे प्रश्न विचारले पाहिजे. मग अशा वेळी आपण कशा गुरुची तर स्वरूपसिद्ध गुरुची अ, गुरु म्हणून, आध्यात्मिक गुरु म्हणून निवड केली पाहिजे आणि भगवंतांचं नामस्मरण कशा प्रकारे करायचं, भगवंतांविषयी असलेले प्रश्न विचारून हा मनामधला आणि हृदयामधला असलेला अज्ञानरूपी अंधकार दूर करून या मृत्यू लोकामधून किंवा या दुःखाच्या महासागरामधून कसं बाहेर पडता येईल याची आपण
याचा विचार करायला हवा. मग आता या मनाविषयी आपल्याला आपल्या भागवतामध्ये काय दिलेलं आहे ते सुद्धा आपण पाहूया. एकच मिनिट मी तुम्हाला हा श्लोक नंबर सांगते. हा श्लोक आहे भागवतमचा 5.6.2. तर स्कंद पाचवा 6वा अध्याय आणि दुसरा श्लोक, या दुसरा, तिसरा आणि चौथा या तीन श्लोकांमध्ये मनाबद्दल शुकदेव गोस्वामींनी इथं सांगितलेलं आहे. मग ते परीक्षित महाराजांना म्हणतात की माझ्या प्रिय राजा, तुम्ही बरोबर बोललात. तथापि प्राण्यांना पकडल्यानंतर एक धूर्त शिकारी त्यांच्यावरती विश्वास ठेवत नाही, कारण ते पळून जाऊ शकतात. त्याचप्रमाणे आध्यात्मिक जीवनात प्रगत असलेले लोक मनावर विश्वास ठेवत नाहीत. खरंच ते नेहमीच जागरूक राहतात आणि मनाच्या कृतींवर लक्ष ठेवतात. मग मन एक अशी ही गोष्ट आहे जी जिच्यावरती आपण जर तिला ताब्यात नाही घेतलं, तर आपण याची सुद्धा चर्चा केली. जर मन आपल्या ताब्यातून सुटलं तर तो शत्रू बनतो मनुष्याचा, आणि तो त्याला वाईट मार्गाला घेऊन जातो. आणि याच मनाला जर आपण मित्र बनवलं तर तो या कृष्ण भावनेच्या भगवत भक्तीच्या मार्गावरती अविरतपणे चालण्यासाठी तो प्रत्येक जीवाला मदत करतो. मग त्याच्यासाठी इथं शुकदेव गोस्वामींनी शिकाऱ्याचं आणि प्राण्याचं उदाहरण दिलेलं आहे. समजा शिकाऱ्याने एखादा प्राणी पकडला, तर तो त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही की तो पकडला म्हणून तो माझ्यासोबतच राहील म्हणून. तो कधीही पळून जाऊ शकतो. आणि अशाच प्रकारे ज्याला आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करायची आहे, तो कधीच आपल्या मनावरती विश्वास ठेवत नाही. कारण तो मनाला कंटिन्यू ट्रेनिंग देत राहतो, आणि त्या मनाला लाईनवरती ठेवण्यासाठी तो अनेक कृती करत राहतो. मग ज्याचं का आपल्याला आपले गुरु ही गोष्ट कंपल्सरी आहे, एवढ्या माळांचा जप तुम्ही केलाच पाहिजे, सकाळी तुम्ही मंगलारती ही अटेंड केलीच पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही नरसिंह आरती सुद्धा अटेंड केलीच पाहिजे, असं काही दिवस आपल्यावरती लगाम का लावतात? ते का आपल्याला त्याची जाणीव करून देतात की आपण या गोष्टी केल्या पाहिजे? या नियमांमध्ये आपल्याला का ठेवतात आपले गुरु? तर जर आपण जेव्हा या नियमांमधूनच जातो, थोड्या दिवसानंतर ती आपल्याला सवय होऊन जाते, आणि मग आपलं मन त्याच मार्गावरती वाटचाल करतं. मग तर हे आपण ये भागवतमच्या या श्लोकामध्ये पाहिलं. मग त्याच्यानंतर पुढच्या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामी सांगतात की पहा इथे, हो, हाच पुढचा श्लोक 5वा अध्याय, 5वा स्कंद 6वा अध्याय आणि तिसरा श्लोक त्याच्यानंतरचाच. मग सर्व विद्वानांनी त्यांचे मत दिले आहे. मग हे स्वभावतःच खूप चंचल आहे. मन हे स्वभावतःच खूप चंचल आहे. त्याच्याशी मैत्री करू नये. जर आपण मनावर पूर्ण विश्वास ठेवला तर तो आपल्याला कोणत्याही क्षणी फसवू शकते. आणि भगवान श्रीकृष्णांचे मोहिनी रूप पाहून भगवान शिव देखील त्रस्त झाले, आणि सौभरी मुनी देखील योगिक परिपूर्णतेच्या परिपक्व अवस्थेतून खाली पडले. मग मन हा एक अशा प्रकारचं इंद्रिय आहे की नेहमीच चंचल असतं. आणि मग इथे भगवद्गीतेमधला आपण हा श्लोक पाहतो, मम वांशे जीवलोके जीवभूता सनातना मना षष्ठानी इंद्रियानी प्रकृतीस्थानी कर्षती. मग या भौतिक जगतामध्ये मनासहित अनेक प्रत्येक प्रत्येक भौतिक जगात प्रत्येक जण हे दुःख भोगत आहे, आणि मन आणि इतर इंद्रियांमुळे तो आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष करत आहे. मग भगवद्गीतेमध्ये आपण या श्लोकाच्या माध्यमातून पाहतो की जर या भौतिक संघर्षातून, भौतिक जगताच्या या भवबंधनामधून बाहेर पडायचं असेल, तर आधी आपल्याला मन आणि इंद्रियांवर कंट्रोल ठेवायला पाहिजे, आणि तेव्हाच आपण आपल्या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करू शकतो. मग याच्याच नंतर पुढच्या श्लोकामध्ये पुन्हा पुढे आपण पाहतो की मन हे वासना, क्रोध, अभिमान, लोभ, शोक, भ्रम आणि भीती यांचं मूळ कारण आहे. एकत्रितपणे ही सर्व सर्व हे सर्व सकाम कर्मांचे बंधन आहे. कोणता विद्वान मनुष्य मनावर श्रद्धा ठेवेल? जो विद्वान असतो तो मनावरती श्रद्धा ठेवत नाही, तर
तो हे आपलं मन आणि ही इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांच्या संतुष्टीसाठी तो कार्यरत ठेवतो. समजा तो जर स्वतःच्या इंद्रियांवरती, स्वतःच्या मनावरती जर तो अवलंबून राहिला, तर तो नक्कीच त्याचं पतन होऊ शकतं. मग जेव्हा सौभरी मुनींसारख्या महान भगवत भक्तांचं सुद्धा पतन होऊ शकतं, तर आपण तर एक सर्वसामान्य जीव आहोत. मग या मनावरती कधीच विश्वास ठेवू नये, तर या मनाला कंटिन्यू ट्रेनिंगमध्ये, म्हणजे कंटिन्यू आपण त्या मनाला कार्य द्यावं. मग जसं आपण पाहिलं याच उपदेशामृता या ग्रंथामध्ये, की कोणीच मनुष्य शांत बसू शकत नाही, आयुष्यभर मौनव्रत धारण करू शकत नाही. मग काय करायचं? या मनाला आणि इंद्रियांना जेव्हा आपण भगवंतांच्या विषयी ऐकायला लावतो, पाहायला लावतो, किंवा या जिभेचा या उपयोग सुद्धा भगवंत नामाची गोडी चाकण्यासाठी करतो, भगवंतांचा प्रसाद चाकण्यासाठी करतो, त्या प्रकारे आपण त्यांना ट्रेन करू शकतो. अन्यथा आपण ज्याप्रमाणे भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायामध्ये पाहिलं होतं, की हे मन, हे जे चंचल मन आहे, त्याला आपण थोडीशी जरी 8व्या अध्यायामध्ये सॉरी मुभा दिली, की लगेच ते त्याच्यामध्ये दुसरी पळवाट पाहतं. मग मग आपण पाहिलं 8व्या अध्यायामध्ये, की देहत्याग करताना मनुष्य ज्या भावाचं स्मरण करतो, तो त्याच भावाची धारणा करतो. मग समजा आयुष्याच्या शेवटी मनुष्याने भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे, म्हणजे त्या मनाला आपण आयुष्यभर भगवंतांची सेवा कशी करायची याचं ट्रेनिंग आपण दिलं पाहिजे. आणि समजा आपण ही ही गोष्ट करण्यामध्ये असमर्थ राहिलो, तर जसं आपण अ, त्या कथेमध्ये पाहिलं, जडभारत मुनी, की जे भगवंतांचं नामस्मरण करण्यासाठी ते आले होते, परंतु त्या हरणाच्या पाडसाच्या प्रेमामध्ये पडल्यामुळे त्यांना आपण जंगलामध्ये कशासाठी आलो आहोत हीच गोष्ट ते विसरले, आणि त्यांचं संपूर्ण मन हे त्या पाडसामध्येच राहिलं होतं, आणि शेवटच्या क्षणी सुद्धा त्यांचं मन त्या पाडसामध्येच होतं, आणि म्हणून त्यांना पुढचा जन्म त्या पाडसाचा मिळालेला होता. मग जेव्हा जो आपल्या संपूर्ण राज्याचा त्याग करून जंगलामध्ये आला होता भगवंतांची उपासना करण्यासाठी, आणि तो काही क्षणामध्येच ती गोष्ट विसरून गेली त्या व्यक्तीने, मग आपण आपल्यासारख्या सर्वसामान्य जीवांचं काय सांगायला हवं? आणि म्हणून आपल्या या मनाला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपण या मनाला कंटिन्युअस आपण ट्रेनिंग, त्या मनाला चाबूक घेऊन त्याच्या मागेच आपल्याला लागावंच लागतं. मग कधीपर्यंत? जोपर्यंत मनुष्य एका विशिष्ट स्टेजमध्ये येऊन स्थित होत नाही. मग ती स्टेज कोणती? म्हणजेच या त्रिगुणांच्या अधिपत्यातून तो बाहेर येऊन जेव्हा तो गुणातीत होतो, शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होतो, मग तो समाधी अवस्थेमध्ये स्थित होतो. मग तिथं आपण पाहिलं भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये आपण याची सुद्धा चर्चा केली, की कशा प्रकारे तो सर्व परिस्थितीमध्ये समभाव राखतो, दुःखामध्ये दुःखी किंवा सुखामध्ये सुखी होत नाही. कारण तो शुद्ध सत्वगुणाच्या त्या स्तरापर्यंत उन्नत झालेला असतो, आणि तीच असते ती आत्मसाक्षात्काराच्या प्रति वाटचाल करण्याची पहिली पायरी. आणि मग तिथून तो कृष्ण भावनेच्या या मार्गावरती उन्नत होतो. मग अशा स्थितीमध्ये तो स्थित झाल्यानंतर तो अविचल राहतो. आणि मग त्या स्थितीमध्ये पर्यंत पोहोचल्यानंतर व्यक्तीने काय करावं? तर त्याने वृंदावनासारख्या ठिकाणी जावं, आणि भगवंतांचे जे महान भक्त असतात त्यांच्यापैकी एका भक्ताला आपलं आराध्य मानून त्यांचं अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा. मग त्यासाठी आपण कोणत्या रसामध्ये स्थित आहोत आणि कोणत्या भावनेने आपण भगवंतांवरती प्रेम करत आहोत, ही गोष्ट त्याने जाणली पाहिजे. मग आता शिला रूपा गोस्वामींनी सारख्या महान भक्तांचं आपण अनुसरण केलं पाहिजे. शिला प्रभुपाद सुद्धा वृंदावनामध्ये जाऊन स्थित झाले होते. त्यांनी जेव्हा ते आपल्या भक्तीच्या या स्तरापर्यंत उन्नत झाले, आणि मग त्यांनी तिथे वृंदावनामध्ये
इतर वैष्णवांच्या सान्निध्यामध्ये राहून अनेक ग्रंथांची सुद्धा पुस्तकांचं त्यांनी लिखाण केलं आणि मग आपल्या गुरूंच्या अ, आदेशाचं पालन पूर्ण करण्यासाठी ते पाश्चात्य देशामध्ये सुद्धा गेले होते. परंतु आता आपण या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये श्रील रूप गोस्वामी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत की आपल्या मन आणि इंद्रियांना कसं कंट्रोल करायचं, कशा प्रकारे आपण वागायचं दुसऱ्या भक्तांसोबत, मग भक्तीच्या स्टेजेस काय आहेत. मग आता भक्तीच्या या स्तरापर्यंत उन्नत झाल्यानंतर कशा प्रकारे मनुष्याने आपण वृंदावनामध्ये जाऊन स्थित झालं पाहिजे आणि मग भगवंतांच्या महान भक्ताचं अनुसरण केलं पाहिजे, त्याचं मार्गदर्शन ते या श्लोकाच्या माध्यमातून करत आहेत. मग त्याच्यानंतर आपण इथे पाहिलं, मनाला कंट्रोल करण्याचं महत्त्व पाहिलं आणि मग या मनाला का कंट्रोलमध्ये करायचं त्याचंही महत्त्व आपण पाहिलं. कारण की अन्यथा तो शेवटच्या क्षणी ज्या गोष्टीची धारणा करतो, ज्या गोष्टीची आराधना करतो किंवा जी गोष्ट त्याच्या मनात येते त्याच गोष्टीची तो अ, धारणा करतो पुढच्या जन्मामध्ये. व म्हणून त्याने मन आपली या मनाला सतत भक्तीमध्येच लीन ठेवलं पाहिजे. या जिभेने सतत कृष्णप्रसादच ग्रहण केला पाहिजे आणि भगवंतांचं नामस्मरणच केलं पाहिजे. कानाने भगवंतांच्या नामरूप यश लीला यांचं श्रवण केलं पाहिजे. प्रत्येक शरीरामधल्या प्रत्येक अवयवाचा आणि इंद्रियाचा उपयोग भगवंतांच्या, म्हणजेच या इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांच्या संतुष्टीसाठीच त्याचा उपयोग केला पाहिजे. मग जेव्हा तो या स्टेजमध्ये स्थित होतो तेव्हा त्याने व्रजभूमीकडे प्रस्थान केलं पाहिजे. मग त्याचे सुद्धा काही नियम आहेत, आपण पुढच्या श्लोकांमध्ये पाहणार आहोत. की आपण फक्त आणि फक्त जेव्हा आपल्या गुरूंचा आदेश असतो तेव्हाच आपण वृंदावनासारख्या पवित्र भूमीवरती जाऊन निवास करू शकतो. अन्यथा असंच आपण आपल्या इच्छेनुसार वृंदावनासारख्या पवित्र भूमीमध्ये जाऊन निवास करू शकत नाही. मग वृंदावनाचा जो हा क्षेत्र आहे, 84 कोस क्षेत्र आहे वृंदावन किंवा व्रजभूमीचा. मग 1 कोस किंवा 2 चौरस, 1 कोस म्हणजे 2 चौरस मैल. मग जेव्हा आपण वृंदावनामध्ये जाऊन निवास करतो तेव्हा तिथल्या एका प्रगत भक्ताचा आपण आश्रय घेतला पाहिजे आणि भगवंतांच्या लीलांमध्ये आपलं पूर्ण वेळ व्यतीत केला पाहिजे. मग त्याच्यानंतर आपल्याला इथे श्रील रूप गोस्वामींनी भक्तिरसामृत सिंधूच्या श्लोकांचा सुद्धा संदर्भ दिलेला आहे. मग तिथे आपण पाहतो की कशा प्रकारे मनुष्याने या भक्तीमध्ये स्थित झालं पाहिजे. मग जसं आपण आधी सुरुवातीला चर्चा केली की वैदिक साधना भक्तीपासून ते रागानुगा भक्तीपर्यंत कसं उन्नत केलं पाहिजे. मग याच्या आधी सुद्धा आपण चर्चा केली आणि भक्तिरसामृत सिंधूमध्ये आपण पुन्हा विस्तारित चर्चा करणार आहोत, रागात्मिका भक्ती आणि रागानुगा भक्ती. मग वृंदावनामधले जे भगवंतांच्या लीलांमध्ये ज्यांनी सहभाग घेतला होता, भगवंतांच्या लीलांचे साक्षी जे होते असे महान भक्त, म्हणजेच गोप गोपी, अ, नंद महाराज, यशोदा माता, भगवंतांचे मित्र, हे सगळे ज्या ज्या त्यांना कोणत्या भक्तीची ट्रेनिंग घ्यायची गरज नव्हती, त्यांनी आपल्या मनाला ट्रेन करायची गरज नव्हती. कारण ती जी भक्ती आहे ती नॅचरलीच त्यांच्या मनामध्ये होती. त्यांच्या पूर्वजन्मांच्या पुण्याईमुळे ते त्यांच्या त्या स्तरापर्यंत उन्नत झाले होते आणि भगवंतांसोबत त्यांच्या लीलांमध्ये सहभागी होण्याचा भाग्य त्यांना मिळालेलं होतं. मग ते ज्या भक्तीमध्ये स्थित आहेत त्याला रागात्मिका भक्ती असं म्हटलं जातं. आणि मग त्या ज्या महान भक्तांचं अनुसरण करणं, त्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करणं, आपण या शुद्ध भक्तीच्या पर्यंत स्थित झाल्यानंतर मनुष्य वृंदावनामध्ये जाऊन स्थित होऊन त्या भक्तांचं अनुसरण करू शकतो. मग जर तो भगवंतांना वात्सल्य रसामध्ये तो प्रेम करत असेल, तो नंद महाराज, यशोदा माता यांच्या यांचं अनुसरण करू शकतो. भगवंतांना तो आपल्या मित्रासारखं प्रेम करत असेल, तेव्हा तो सुदामा किंवा श्रीदामा यांच्यासारख्या, अर्जुन, हे जे
साख्य रसामध्ये स्थित आहेत त्यांचं अनुसरण करून त्यांच्यासारखी भक्ती करण्याचा प्रयत्न करू शकतो. मग त्याच्यानंतर जर भगवंतांना तो माधुर्य रसामध्ये स्थित होऊन प्रेम करत असेल तर वृंदावनामधल्या गोपी श्रीमती राधाराणी त्यांची अष्टसखींमधली सर्व स ज्या गोपी आहेत त्याची लीडर ज्या आहेत त्या ललिता देवी त्यांचं अशा प्रकारे भगवंतांच्या महान भक्तांचं ते अनुसरण करू शकतात. मग प्रत्येक र रसामध्ये स्थित असलेल्या भक्ताची उदाहरणं आपण इथे पाहिली आहेत आणि मग त्यांचं अनुसरण करून एक प्रकारची गोडी मनुष्याने निर्माण केली पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. आणि तेव्हा अशा प्रकारे या भक्तीच्या नियमांचं पालन करून या स्तरावरती स्थित होऊन भगवंतांच्या अशा महान भक्तांचं जेव्हा अनुसरण करतो तेव्हा त्याची भक्ती ही अविचलितपणे सुरू होत असते आणि सतत स्वतःला भगवंतांच्या नामस्मरणामध्ये त्यांनी स्थित ठेवलं पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण या दशा पाहिल्या की जेव्हा नवसाधक असतो तो श्रवण दशामध्ये असतो आधी सुरुवातीला. सत कारण या दशेमध्ये त्याने सतत कृष्णकथेचं श्रवण करावं. या कानांचा उपयोग फक्त कृष्णकथेचं श्रवण करण्यासाठी त्याने करावा. मग त्याच्यानंतर वर्णदशा. मग जेव्हा तो श्रवण करून श्रवणाचं महत्त्व जाणतो, भगवंतांविषयी श्रवण करतो भगवंतांच्या महान भक्तांच्या मुखामधून, तेव्हा तो वर्णदेशामध्ये पर्यंत पोहोचतो की जिथे तो नाम रूप लीला गुण इत्यादींचं श्रवण करून भगवंतांचं तो या वर्णदशेपर्यंत स्थित होतो किंवा स्वीकृतीचा स्तर प्राप्त करतो. मग त्याच्यानंतर या स्तरापर्यंत स्थित झाल्यानंतर भगवंतांच्या नामरूप यश लीलांची गोडी त्याला लाभल्यानंतर तो भावविभोर होऊन नामजप करतो. मग या अवस्थेलाच स्मरणावस्था असं पण सुद्धा म्हणतात. मग या स्मरणावस्थेची सुद्धा 5 क्रमिक अंगे आहेत. मग जिथे आपण इथे पाहतो ती म्हणजे स्मृती, धारणा, ध्यान, अनुस्मृती आणि समाधी. मग स्मृती म्हणजे या स्टेजमध्ये तो आधी भगवंतांविषयी भगवंतांचं नामस्मरण करतो. अखंड नामस्मरण त्याचं सुरू राहतं. मग तो धारणा मग त्याची धारणा ही फक्त भगवंतांवरच स्थित होते. आणि मग अशा प्रकारे तो ध्यानावस्थेमध्ये स्थित होतो आणि सतत भगवंतांचं ध्यान भगवंतांचं नामस्मरण करत राहतो. मग जेव्हा त्याचं हे ज्ञान विस्तृत होतं आणि सतत तो भगवंतांचं ध्यान करत राहतो तेव्हा तो अ, त्या अनुस्मृतीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. आणि मग त्याच्यानंतर त्याला समाधी अवस्था प्राप्त होते. मग समाधी अवस्था काय याचं सुद्धा मार्गदर्शन भगवंतांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे. मग या समाधी अवस्थेमध्ये तो सर्व स्थितीमध्ये समभाव राखतो. फक्त आणि फक्त भगवंतांचं नामस्मरण करण्यामध्येच त्याला रस असतो. आणि मग तो सुखामध्ये सुखी होत नाही, दुःखामध्ये दुःखी होत नाही. ऊन वारा पाऊस, यश अपयश कीर्ती या सगळ्या गोष्टींच्या परे तो जातो कारण तो शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होतो आणि अशा प्रकारे समाधी अवस्थेमध्ये स्थित होतो. मग त्याच्यानंतर स्मरणदशा किंवा समाधीचा पूर्ण विकास झाल्यावर जीवात्म्याला आपल्या मूळ स्वरूप स्थितीचं ज्ञान होतं. मग या स्टेजमध्ये स्थित झाल्यावर आपण काय आहोत, एक भगवंतांचाच अंश आहोत आणि भगवंतांपासूनच वेगळे झालेले असल्यामुळे या भौतिक जगतामध्ये जन्म घेतलेला आहे आपण. मग आपलं विहित कर्म कर्तव्य काय आहे, फक्त आणि फक्त भगवंतांची आराधना करणं, भगवंतांवरती ध्यान केंद्रित करणं. कारण फक्त आणि फक्त या नामस्मरणाच्या मार्गानेच आपण या भौतिक आजारामधून या मायेच्या भवबंधनामधून आपली सुटका करून घेऊ शकतो आणि भगवंतांच्या निवासस्थानी परत जाऊ शकतो. मग भगवंत हे आपले बीजप्रदाता पिता आहेत, तेच परमपिता आहेत आणि ते आपल्या निवासस्थानी आपली वाट पाहत आहेत. आपल्याला तिथे आपल्या पित्याच्या निवासस्थानी परत जायचं आहे. श्रीकृष्णांसोबत असलेला त्याचा संबंध त्याला अनुगत होतो आणि मग ही जी अवस्था असते त्याला संपत्ती दशा किंवा जीवनाचं परिपूर्णत्व असं म्हटलं जातं. या अवस्थेपर्यंत भक्त उन्नत होतो. म्हणजेच
तो साधना भक्तीच्या या स्तरापर्यंत पासून सुरू झालेली त्याची ही जी भक्ती आहे ती तो या रागानुगा भक्तीपर्यंत उन्नत करतो. मग त्याच्यानंतर तो विधिविधानांचं पालन न करता सुद्धा भगवंतांच्या चरणकमळांची सेवा करू शकतो. मग यालाच रागानुगा भक्ती असं म्हणतात. मग रागभक्ती असे म्हणतात. मग या अवस्थेत तो वृंदावनातील एका पार्षदांच्या पदचिन्हांचं अनुसरण करतो. मग जसं आपण पाहिलं की हे रूल्स फॉलो करून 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 मनुष्य एका अशा स्थितीमध्ये स्थित होतो की त्याला त्या रूल्सची आठवण करून देण्याची गरज पडत नाही, कारण त्यांनी आत्मसात केलेलं असतं. मग अशा स्थितीमध्ये तो एका विशिष्ट रसामध्ये तो भगवंतांची भक्ती करतो. मग आता शांत रसामध्ये रागानुगा भक्ती करतात त्याला श्रीकृष्णांची छडी किंवा गाय अथवा त्यांच्या हातातली मुरली व्हावेसे वाटते. म्हणजेच शांत रसामध्ये कोण स्थित आहे तर भगवंतांची गाय, त्यांची छडी किंवा त्यांची मुरली. आणि जो शांत रसामध्ये स्थित होऊन भगवंतांची आराधना करतो त्याला वाटतं की मी भगवंतांच्या हातातली मुरली व्हावं किंवा छडी व्हावं किंवा त्यांची गाय व्हावं आणि त्यांच्यासोबत त्यामुळे मला त्यांचा सहवास मिळेल. ज्याप्रमाणे उद्धव भगवंतांचं पत्र घेऊन गोपींना भेटायला गेले होते, तेव्हा गोपींची ती भक्ती पाहून त्यांना वाटलं होतं की या वृंदावनातली मी एक ग्रास म्हणजेच ग्रास तरी झालं पाहिजे, की जेव्हा मला भगवंतांच्या या महान भक्तांकडून तुडवले जाण्याचं भाग्य मिळेल, अशी त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली होती. मग जेव्हा भक्तीच्या त्या स्तरापर्यंत उन्नत होतो भक्त, तेव्हाच तो अशा प्रकारच्या इच्छा व्यक्त करू शकतो. मग त्याच्यानंतर त्यांच्या गळ्यातलं फूल मग त्याच्यानंतर कृष्णाची हातातली मुरली व्हावीसे वाटते किंवा गळ्यातलं फूल सुद्धा. मग भगवंतांच्या गळ्यातलं फूल, छडी, त्यांची मुरली किंवा गाय हे सगळे शांत रसामध्ये स्थित आहेत. मग दास्य रसामध्ये येतात त्यांचे भक्त चित्रक, पत्रक किंवा रक्तक. हे दास्य रसामध्ये स्थित आहेत आणि जो भगवंतांचा दास बनून त्यांची सेवा करण्याची इच्छा व्यक्त करतो तो या भक्तांचं अनुसरण करतो. मग त्याच्यानंतर सख्य रसामध्ये येतात बलदेव, श्रीदामा, सुदामा किंवा अर्जुन. हा सुद्धा भगवंतांच्या सख्य रसामध्ये येतो. मग जो भगवंतांना आपल्या सख्याच्या रूपामध्ये पाहतो आणि त्या रूपामध्ये तो भगवंतांना प्रेम करतो, तेव्हा तो बलदेव, श्रीदामा, सुदामा यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करतो. मग जेव्हा तो भगवंतांना वात्सल्य रसामध्ये स्थित होऊन प्रेम करतो, तेव्हा तो नंद महाराज किंवा यशोदा मातेप्रमाणे त्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करतो आणि त्या रसामध्ये स्थित होतो. आणि जसं आपण आधी चर्चा केली होती, माधुर्य रसामध्ये स्थित होण्याचा जेव्हा माधुर्य रसामध्ये स्थित होऊन भगवंतांची आराधना करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याने श्रीमती राधाराणी किंवा ललितासारख्या तिच्या सखी अथवा रूप आणि रतीसारख्या मंजिरींप्रमाणे त्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करून भगवंतांची भक्ती करतो. मग हेच भक्तिविषयक समस्त उपदेशांचं सार आहे. मग याच्यामध्ये आपण आज भक्तीच्या स्टेजेस पण पाहिल्या. मग मनाला कंट्रोलमध्ये कंटिन्यू त्या मनाला आपल्या ताब्यामध्ये ठेवणं का गरज आहे, कंटिन्यू ट्रेन करणं का गरज आहे, हे सुद्धा पाहिलं. मग कोणत्या रसामध्ये स्थित होऊन कोणत्या भक्तांनी भगवंतांची भक्ती कशी केली आणि मग साधना भक्तीपासून सुरू झालेली ही भक्ती रागानुगा भक्तीपर्यंत कशी उन्नत केली पाहिजे आणि मग वृंदावनामध्ये स्थित होऊन भगवंतांची आराधना करण्याचं महत्त्व काय, या सगळ्यांचं अध्ययन आपण आपल्या या 8व्या श्लोकामध्ये केलं. तर आपण सोमवारी आपल्या 9व्या श्लोकाचं वाचन करूया. आज आपला 8वा एकच झाला, तर सोमवारी आपण 9 आणि 10 दोन्ही करण्याचा प्रयत्न करूया, कारण ते लहानच आहेत. 9, 10, 11 तिन्ही लहानच आहेत. आपण ट्राय करू जेवढं होईल तेवढं. तर मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण इथे थांबूया. आणि तुम्हाला काही प्रश्न असल्यास, शंका असल्यास तुम्ही विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता.